नमस्कार, लक्ष्मी किचन मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण दिवाळी स्पेशल मोतीचूर लाडू भज्यापासून कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर यासाठी जे साहित्य घेतले ते पाहू आपण. तर यासाठी जे साहित्य घेतलेलं आहे, 2 वाट्या मी बेसन घेतलेलं आहे, म्हणजे अर्धा किलो असं प्रमाणे म्हणलं तर. आणि वाटीच्या मापाने म्हणलं तर 2 वाट्या घेतलेलं आहे. तर हे बेसन पीठ आपल्याला जर छान चाळून घेतलेलं आहे मी. हे आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचे आणि छान असं हे मळून घ्यायचंय पीठ. हे झटपट होणारे मोतीचूर लाडू आहेत. विना बुंदीचे आपण झटपट बनवणारे मोतीचूर लाडू हे तयार करणार आहोत. तर या ठिकाणी आपण जसं भज्याला पीठ तयार करतो तशाच पद्धतीचं आपल्याला या ठिकाणी हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार लागेल तसं पाणी टाकायचंय आपल्याला. आणि हे पीठ जे चांगलं आपल्याला व्यवस्थितच करायचं, जेणेकरून आपले हे जे मोतीचूर लाडू आहेत ते मस्तपैकी छान होतील. तर आपल्याला याच्यामध्ये जे बॅटर आपण पाणी टाकून अजून हे घट्ट केलेलं आहे, तर अशी या कन्सिस्टन्सी हवी. याच्याप्रमाणे या पद्धतीने आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचंय. या ठिकाणी मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर आपण अगोदर बघू याच्यामध्ये तेल जर हे चांगलं तापलंय का नाही, त्यासाठी तर थोडंसं मी टाकून बघतीये पीठ, की याच्यामध्ये हे पीठ चांगलं म्हणजे तेल जे आहे ते चांगलं गरम झालंय का नाही हे बघण्यासाठी. तर आपलं तेल हे छान असं गरम झालेलं आहे. तर या तेलामध्ये आपल्याला या चमच्यानेच आपल्याला हात न खरकटा करताच आपल्याला या चमच्यानेच आपल्याला याच्या तेलात भजे सोडायचे आहेत छान असे. तर आपल्याला हे काय म्हणजे मीडियमच गॅसवरती आपल्याला हे छान असे हे भजे तळून घ्यायचेत आपल्याला. ही अगदी झटपट आणि अतिशय सोपी रेसिपी आहे ऍक्च्युली. न बुंदी पाडता हे आपण करणार आहोत. तर हे भजे छान असे माझे तळून झालेले आहेत. तर मी एका भांड्यामध्ये काढून घेते. तर या मी पाटीमध्ये काढून घेतलेले आहेत. तर या पद्धतीचे आपल्याला भजे करून घ्यायचे. तर या ठिकाणी मी दुसरेही भजे सोडून घेते याच्यामध्ये तेलात. तर आपण हे छान असे हे भजे हे देखील सुद्धा आपण तळून घेतो आहे. हे जे आपल्याला जे गॅस आहे त्यासाठी मीडियम गॅसवरच ठेवायचे, जेणेकरून आपले हे भजे करपणार नाही आणि आपल्या लाडूचा कलरही एकदम व्यवस्थित राहील. तर याची आपल्याला काळजी घ्यायची. शक्यतो हे भजे आपण तळताना जाडच कढईचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपले हे छान होतील भजे. तर हे देखील सुद्धा तळून झालेले आहेत आपले भजे. तर आपण हे ते भांड्यात काढून घेऊ. अतिशय सुंदर असा हा पिवळसर कलर आलेला आहे. तर हेच भजे आपल्याला आता सुद्धा हे मिक्सरमध्ये थोडेसे दाटसर फिरवून घ्यायचे. जसे आपण मोतीचूरची बुंदी असती बारीक, त्याप्रमाणेच आपल्याला हे भरडून घ्यायचे सगळं मिक्सरमध्ये. तर हे मिक्सरमध्ये मी भरडून घेतलेलं आहे छान असं. तर आपल्याला पाक कसा बनवायचा त्यासाठी या ठिकाणी मी 1.5 वाटी साखर घेतलेली आहे, त्याच वाटीने ज्या वाटीने पीठ घेतलेलं आहे त्या ठिकाणी.
तर हे 1.5 वाटी आणि त्यासाठी आपण 2 वाटी पाणी टाकणार आहोत. म्हणजे साखर भिजेल इतकंच पाणी टाकायचं आपल्याला. जास्त पाणी टाकायचं नाहीये. तर हे या वाटीने मी घेतलेलं आहे माप असं 2 वाटी अ, पाणी घेतलेलं आहे आणि 1.5 वाटी साखर घेतलेली आहे अंदाजे. तर हे आपल्याला छान असं हे उकळून घ्यायची साखर आणि याच्यामध्ये मी खाण्याचा कलर टाकते. हे ऑप्शनल आहे. बट जर मोतीचूरचा लाडूचा जो कलर असतो तो ऑरेंज कलरचा असतो बऱ्यापैकी म्हणजे केशरीसारखा. तर या ठिकाणी मी तो कलर वापरलेला आहे. तर तुमच्याकडे असेल तर तुम्ही दुसरा पण कलर वापरू शकता. हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. ही छान अशी ही उकळी पटलेली आहे आणि आपल्याला जो पाक जो करायचा आहे तो थोडासा दाटसर करायचा आहे आपल्याला. एकतारी म्हणजे थोडासा घट्ट असं करायचा आहे. एकतारी पद्धतीचाच करायचा आहे आपल्याला. म्हणजे एवढा पण जास्त कडक करायचा नाही जेणेकरून याच्यामध्ये क्रिस्टल येईल. तर याच्यामध्ये जे क्रिस्टल येऊ नये म्हणून आपल्याला थोडासा लिंबाचा रस 2-3 थेंब टाकायचा आहे. तर मी आता ही वेलची पूड पण टाकून घेतलेली आहे याच्यामध्ये छान अशी. तर आपला हा पाक तयार झालेला आहे. तर आपण जे भरडून घेतलं होतं भज्यांचं, तर हे सगळं आपल्याला पाकामध्ये मिक्स करून घ्यायचं छान असं. आणि त्यावेळेस गॅस हा आपल्याला मीडियम गॅसवर ठेवायचा. तर हे मग बी असतात ते कलिंगडाचे बी, तेही टाकायचे. ते या ठिकाणी ऑप्शनल आहेत. तुम्ही या ठिकाणी काजू वगैरेही वापरू शकता, मनुके वापरू शकता. आणि आपल्याला वेलचीची जी पावडर आहे, तर ही सगळ्यात शेवटीच टाकायची आहे म्हणजे ज्यावेळेस जेणेकरून आपला जो फ्लेवर आहे, तो अतिशय सुंदर आणि छान राहतो. जर आपण अगोदरच टाकलं तर त्याचा फ्लेवर सगळा निघून जातो. हे छान सगळं मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. हे आपल्याला 10 मिनिटं तसंच झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून आपला जो पाक आहे, तो व्यवस्थित छान असा मिक्स होऊन जाईल आपला या मोतीचूर या म्हणजे मिश्रणामध्ये आणि त्याच्यानंतर हे आपले काढलेलं आहे मी. आता हे थोडंसं सगळं व्यवस्थित असा पाक छान तयार झालेला आहे आणि मिश्रणही व्यवस्थित झालेलं आहे. तर आणि आपण लाडू आपल्या हाताने वळून घ्यायचे, जसे आपण नॉर्मल लाडू करतो तशाच पद्धतीचे आणि त्याच्यावरून आपण डेकोरेशनसाठी काजू लावायचे. तर हे लाडू मी छान असे वळून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साईज कशी करायची छोटे-मोठे हे बांधू शकता तुम्ही लाडू तुमच्या पद्धतीने. अतिशय झटपट होणारे आणि कमी वेळेत होणारे हे लाडू आहेत आणि हे मी अतिशय सुंदर असे हे सगळे लाडू तयार करून घेतलेले आहेत. ही रेसिपी तुम्ही तुमच्या घरी नक्कीच ट्राय करून बघा आणि कमेंटद्वारे मला सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत बाय.